हे थोड्या व्हिडिओ मला आधी पाठवा. आजच्या दिवशी जे महत्त्व आहे की आपल्या महालक्ष्मी जी व्रत आपल्या कोकणस्थ ब्राह्मणामध्ये केलं जातं त्या अनुषंगाने जो मुखवटा केला जातो त्याच्या संदर्भात आपण बोलत आहोत. मुखवटा हा जो त्या महालक्ष्मीचा असतो जी सकाळपासून त्या देवीची पूजा अशी केली जाते आणि नंतर रात्र त्याचा मुखवटा म्हणजे उत्सव मूर्ती केली जाते. त्याला आपण जुन्या परंपरेप्रमाणे तपेली किंवा मोठी भांडी त्याच्यात तांदूळ किंवा धान्य भरून तिला नेसवली जाते देवीला आणि त्याच्यात वरच्या बाजूला तांब्या किंवा असा प्रकार घेऊन त्याच्यात पिठाचा मुखवटा असा केला जातो. पिठाचा म्हटल्यानंतर तांदूळाच्या पिठाचा मुखवटा उकड करून त्या पिठाचं मळून त्याच्यानंतर त्याचा आकार देऊन त्या देवीची मूर्तीचं जे मुख आहे ते केलं जातं आणि त्या मुखाला मग रंगवून त्याला बसवलं जातं आणि ती त्याच्यानंतर तो उत्सव सुरू होतो की फुगड्या घालणे वगैरे. हा जो मुखवटा करण्याची जी परंपरा आहे ती आमच्या गणपुले कुटुंबात आमच्या पूर्वजापासून आम्हाला मिळालेली आहे. दुपारी मंगळागौरीचं पूजन केलं जातं आणि रात्री वृद्ध रूपातील महालक्ष्मीचं या ठिकाणी पूजन केलं जातं. सांगायचं म्हणजे या लक्ष्मीनारायण देवस्थानात गेल्या 36 वर्षापासून ही आमची अखंडित ही परंपरा तुम्ही म्हणू शकता. हे व्रत जे आहे या व्रताची परंपरा गेल्या 36 वर्षापासून अखंडितपणाने सुरू आहे. म्हणजे मी ज्या वेळेला स्वतः लहान होतो त्यावेळेपासून हे व्रत चालत आलेलं आहे.